हे बघा यावर्षी 2025 सालामधली आणि म्हणजे गेल्या वर्षी पण मला मिळाली नव्हती. ही गावठी अळमी आहेत म्हणजे रानात जी उगवतात ना. पाऊस भरपूर पडतो आहे सध्या आणि मग कधीतरी थोडंसं ऊन पडलं की लगेच ही अशी अळमी येतात. ही समजलं ना. तर ही अळमी ही आईने आपल्याला दिलेली आहे. तिला कोणतरी दिली होती गावातनं तर तिने मग आम्हाला दिलं. तर ही अळमी आहेत ना आता ही काय तिने माती भरपूर असते त्यामुळे तिने ओल्या फडक्याने फुसून आणि कागदात बांधून दिलेली होती. आता मी काय ते सगळी ही अळमी आहेत ना ह्याच्यामध्ये मिठाचं पाणी करून ना त्यात बुडून ठेवणार आहे आणि स्वच्छ 4-5 वेळा धुवून नंतर मग फुसून घेणार आहे. आणि ह्याची तुम्हाला रेसिपी मी दाखवणार आहे. आम्ही म्हणजे आमच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये ही अळमी म्हणजे खूप म्हणजे अशी काजूगर महाग आहेत ना तशी अळमी महाग आहेत. ही कमी ते 500 रुपयाची अळमी आहेत तसं बघायला गेल्यानंतर. तर ह्याला खूप ह्याला आत्ता सध्या बाजारात येत असतील तर ह्याला खूप किंमत असणार आहे आणि लोक हवे ते पैसे देऊन हे विकत घेतात कारण हे मिळत नाही सहसा. जे लोक रानात फिरतात त्यांनाच ही मिळतात. तर आपण नंतर रेसिपी ह्याची बघूया. याच्यामध्ये आता मीठ टाकून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये पाणी होते कारण ह्याच्याला माती आहे बघा. ही माती सगळी जायला पाहिजे आणि म्हणून आपण ही याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आहे. म्हणजे उंबळली ना की माती याची चांगली निघेल. आणि त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे जमिनीवर उगवतात. आता आपण हे पूर्वी लोक असेच हे करायचे तर म्हणून आपण हे मिठाच्या पाण्यात टाकून ठेवले. त्यामुळे काय होतील तर त्याच्यावरती नाही म्हणजे असं कसं होतं जंगलात ती येतात ना तर आजूबाजूला मुंग्या वगैरे असतात आणि त्या म्हणजे त्याचा काही प्रादुर्भाव आपला होता का म्हणून ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. हे बघा आता पाण्याचा रंग बदलला आहे बघा लाल लाल व्हायला लागला आहे. पण मी आता हे उमळत ठेवलं आहे. नंतर मी तुम्हाला स्वच्छ करता बघ दिसते तुम्हाला ना तर स्वच्छ करताना दाखवते. स्वच्छ 4-5 वेळा धुवून आणि फुसून घेते फडक्याने फुसून घ्यायची. आणि लक्षात ठेवा शक्यतो ना अशा कळ्या काढायच्या बघा दिसतात तुम्हाला कळ्या अशी फुललेली असतात ना ह्याच्याशाने फुलतात छत्र्या एकदम होतात ना तशा नाही काढायच्या कारण त्याच्यामुळे आतमध्ये ना मुंग्या जातात. समजा किरमं असतात तर किरमं होतात म्हणून नाही खायच्या ह्या. तर हे आहेत ना ह्या अशा कळ्या चालतात ह्या बघा. आणि त्या आणल्यानंतर ना लगेच करायचे नसेल तर ह्या बांधून ठेवायच्या. त्या घट्ट अशा फडक्यात बांधून ठेवल्या ना अशा धरून असं की मग त्याला काय फुलत नाही त्या. तर आता हे मी स्वच्छ पुसून घेतले. आता मी तुम्हाला नंतर थोडं कापून त्याची रेसिपी दाखवते. हे बघा धुवून ना चांगली फुसून घेतलेली ना तर ह्याला ना बुळबुळीतपणा असतो म्हणून पटकन कापायला होतं बघा. आणि कापते काय असं हे असं करून बघायचं आहे बघा 2 साईडला. तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये काय असं जरा राहायला मिळतं म्हणून मुंग्या असतात त्याच्यामध्ये किरमासारख्या अशा आणि ह्या अशा बारीक चिरून घ्यायच्या कारण हे शिस्त पटकन. पण ह्याच्यामध्ये याच्या अंगातच मुळात बुळबुळीतपणा थोडासा असतो त्यामुळे जरा जास्त वेळात नाही असं बारीक चिरून घेत त्यामुळे पटकन शिस्त. काय काय लोक याच्या मोठे पण तुकडे ठेवतात पण मला तर बारीक अशा आवडतात अशा. तर हे सगळं असं चिरून घेते. अगदी किती बारीक चिरलं आहे बघा. जसं आपण अळूच्या देठ्यांची भाजी करतात ना चिरतात ना तशा प्रकारे भाजी चिरून घेतली ही. आणि ह्याच्यामध्ये मी आता फोडणीला टॉमॅटो आणि कांदा घालणार आहे. हे बघा हा 1 टॉमॅटो घेतला आहे आणि हे छोटे छोटे 2 कांदे आहेत ते पण चिरून घेणार असे बारीक आणि फोडणी करते तुम्हाला दाखवते. एकदम बघा सुकलेलं असल्यामुळे ना एकदम कोरडं केल्यामुळे चांगलं असं येतं. असं बघायचं 2 साईडला आणि बारीक चिरायचं. एकदम सोपं चिरायचं आहे बघा. म्हणजे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे सगळं साहित्य मी तयार करून घेतलं आहे. ही अळंबी चिरून घेतली आहेत. फोडणीसाठी हा 2 मोठे कांदे आणि 1 टॉमॅटो आहे समजलं ना. आणि नंतर तेल मीठ आमचा मालवणी मसाला हा गरम मसाला थोडंसं वाटप घालणार आहे आणि ही कोकमं आहेत आणि कोथिंबीर. तर आता मी ते तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये मी कांदा चांगला परतून घेतले आणि नेहमीप्रमाणे फोडणी करताना कसं आपण कांदा परतून घेतो मीठ टाकून मऊ करून नंतर मग टॉमॅटो टाकतो त्या पद्धतीनेच मी आता फोडणी केली आहे. हे सगळं भाजून घेते व्यवस्थित कांदा आणि टॉमॅटो नंतर भेटते तुम्हाला. आता बघा कांदा मऊ होण्यासाठी मी नेहमीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालते आणि आता हा चांगला कांदा गुलाबी रंगाचा झाला की मग टॉमॅटो घालावे. फोडणी चांगली झाली ना की कुठची वस्तू छान लागते. आणि ह्या ज्या रानभाज्या असतात ना तर ह्याच्यामध्ये असंच तेल कांदा मसाला हे योग्य प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे आपण घेतलं करून की भाजी आपली टेस्टी होते. पूर्वी काय असं साहित्य टॉमॅटो करून घालत होते का पण आता आपण घालतो आहे कारण आहे उपलब्ध आणखीन चांगलं टेस्टी करण्यासाठी एखादा पदार्थ. तर हे चांगला टॉमॅटो थोडासा कलर बदलेपर्यंत मी गुलाबी होईपर्यंत मी परतून घेते. टॉमॅटो घालून घेऊया आणि वरच्यावरती ना ह्या फोडणी कांदा आणि टॉमॅटोवरती ना झाकण ठेवून चांगलं मऊ होईपर्यंत आपण जरा वाफ देऊया त्याला. बघा शिजणार आहे ते पण त्याला चांगली चव येण्यासाठी आपण असं करायचं आहे. तर आता मी वर झाकण ठेवते आणि जरा गॅस कमी करते. बघा चांगल्या प्रकारे मऊ झालं आहे.
टोमॅटो आणि कांदा. आता थोडंसं याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालते, ती चांगली परतून घेऊया. जराशी हळद, मालवणी मसाला. जरा हे ना, ही भाजी आहे ना ती जर आंबट तिखट असली ना, तिखट पण हवी ती छान लागते. म्हणून काही जास्त तिखट नाही, प्रमाणात घालायचे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं वाटप घालते, कारण वाटप पण आपल्याला ह्या तेलावर चांगलं भाजून घेतलं ना परतून की त्याला चांगली चव येते. हे बघा 1.5 चमचा घातले, जास्त नाही वाटप घालायचं आहे. आता चांगलं हे मसाल्याबरोबर जरा परतून घ्यायचं. आता तुम्ही बघाल ना त्याला कडेने तेल सुटणार आहे. ह्या वाटपाला ना तेल सुटतंय बघा कडेने, बघा तुम्ही. आता ही आपण चिरलेली अळंबी आहेत ती ह्याच्यामध्ये थोडी थोडी घालून परतून घेऊया. कारण तेलावर परतली ना त्याला सगळीकडे मसाला लागेल. मग आणि ह्याला आधी पाणी घाल, जसं चिकनला पाणी सुटतं ना आपण मसाला परतलं की तसं ह्यालासुद्धा पाणी सुटतं. ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश भाजीमध्ये जास्त असतो, म्हणून आधी पाणी घालायचं नाही. जरा पाणी सुटलं चांगलं की नंतर पाणी घालून 15-1 मिनटं शिजवून घ्यायचं. गावात ही मी आली, शहरात बघाल ना ह्याला खूप आज बाजारात झाली असतील तर त्याला खूपच गर्दी असणार. लोकांनी पैसे हवे ते देऊन घेतात. पण माझी आई आणि बहीण असल्यामुळे ती आम्हाला मिळाली आहेत, कारण तिनं ते गावात तिने सांगून ठेवलेलं कोणाला मिळालं तर आम्हाला द्या म्हणून. नाही तर खरं ही मिळताना नाही मिळत, कारण बाजारात येऊन गेलं तर आपल्याला कळत पण नाही, कारण रोज काय मी बाजारात जात नाही असं. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि ह्याला 5 मिनटं ह्याला वाफ देते. मग तुम्हाला दाखवते पाणी कसं सुटतं ह्याला ते. याच्यात मी पाणी ठेवलं नाही, असंच झाकण ठेवते आणि वाफ देऊया. 5 मिनटं झाली आहेत. आणि आपण जी रेडीमेड आणतो ना तयार केलेली अळंबी, त्याच्या ह्याचा हा की वेगळा सुगंध येतो आहे बघा. कसं याला पाणी सुटलं आहे ते बघा. आणि ह्याचा वेगळाच एक सुगंध ह्याला शिजताना येतो. तेव्हा असं वाटतं की खावं पटकन असं भाकरी घेऊन असं. हे बघा. आता त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि पाणी घालताना काय करणार माहिती आहे, आता झाकणावर पाणी ठेवणार, ते गरम पाणी मी आतमध्ये टाकत राहणार आहे. आणि थोडंसं मी मगाशी 1 चमचा मीठ घातलं होतं ना कांदा भाजताना, आता थोडंसं मीठ घालते बघा. आणि नंतर बाकीचं उरलेलं कोकमं आणि कोथिंबीर नंतर घालूया आपण. तर आता हे चांगलं 10-15 मिनटं शिजू द्यायचं, शिजलं पाहिजे हे. तर हे बघा, हे पाणी गरम झालं ना तर मी आतमध्ये घालणार आहे, तोपर्यंत असंच ठेवून ते गरम करणार आहे. मी वरती पाणी ठेवलं झाकणीमध्ये गरम करायला, त्याच्यावरती वाफेसाठी तेच पाणी घातलं आहे, असं ते पातळ केलं आहे बघा. आता आपण हे मीडियम गॅसवरती चांगलं आपण शिजवून घेऊया. बघूया 10-15 मिनटं झाली आहेत बघा. आता चांगलं हे आपण आता झाकण ठेवायचं नाही हां. आता हे शिजलं. आता मीठ बघून हवं तर मीठ घालायचं. आणि बघा कोकम, मी 5-6 कोकमं घेतली आहेत, ही कोकम घालणार आहे. आणि थोड्या वेळाने उतरते वेळी गॅस बंद करते वेळी ना त्याच्या आतमध्ये हे घालणार, कोथिंबीर घालणार आहे. आता थोडासा मी गरम मसाला घालते, 1 चमचा भरून ह्याला गरम मसाला. इतका सुंदर त्या भाजीचा सुगंध सुटला आहे ना, कारण ती पहिलीच आहेत बघा ही अळमी आलेली ना, ह्या सीझनमधली पावसामधली पहिलीच अळमी आहेत. आता गॅस कमी ठेवणार, थोडंसं जरा आटू द्यायचं की आपली ही अळम्याची भाजी तयार झाली. आणि नंतर कोकमं टाकायची. त्यामुळे हे असंच झाकण नाही ठेवणार आहे, अशा पद्धतीने कमी गॅसवर मी हे चांगलं रटमटून शिजू देणार आहे. हे बघा पाणी सगळं बरंचसं पाणी सुकून गेलं, आणखीनही सुकेल. आता आपली भाजी तयार झाली ही अळमीची. आता वरनं कोथिंबीर घालते थोडीशी आणखीन चव येण्यासाठी. तर बघा आता मी गॅस बंद करते
तर ही भाकरीबरोबर आपण खाऊ शकतो आणि चपातीबरोबर बघा. तर मंडळी 2025 मधल्या पावसाळ्यातली पहिली अळंबीची भाजी आज तुम्हाला आईने दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही विविध रानभाज्यांचे व्हिडिओ आहेत, तेही नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.